खास करून मी सांगेन, आपण तर आज सोलापूर जिल्ह्यामध्ये आहोत. मोदीजी दिल्लीमध्ये असले, नितीनजी दिल्लीमध्ये काम करत असले, तर आमच्या विठुरायाचा पालखी मार्ग बनवण्याचा आजपर्यंत कधी कुठल्या सरकारनं विचार केला नाही. इथं अनेक जाणते राजे तयार झाले, अनेक स्वतःचं नेतृत्व राज्यपातळीवर देशपातळीवर आहे म्हणून सांगणारे नेते निर्माण झाले. पण आज आपण बघतोय भव्य दिव्य असे आमचे पालखी मार्ग विठुरायाच्या नगरीचे. फक्त तेवढे पालखी मार्ग नाही, आज देश जोडण्याचं काम, या रस्त्यांचं जाळं उभं राहिलेलं आपण बघतोय. आणि आपण या रस्त्याचा अनुभव घेत असताना, वारीचाच नाही सगळ्या रस्त्यांचा अनुभव घेत असताना, रस्त्यामध्ये दळणवळणाच्या साधनामध्ये मोदीजींच्या सरकारनं केलेली क्रांती आपण सगळेजण अनुभवतोय. कधीच अशा पद्धतीचे रस्ते, अशा पद्धती दळणवळणाची साधनं कधी निर्माण झालेली आपण बघितलं नाही.